कोशिश करो मुझे हराने की, जब जब मैं बिखरा हूँ दुगनी रफ्तार से निखरा हो। या पंक्तींप्रमाणे विरोधकांनी चहूबाजूंनी घेरलेलं असतानाही त्यांना पुरून उरलेला कोकणचा वाघ म्हणजे नामदार नितेश राणे। महाराष्ट्र राज्याच्या राजकीय पटलावर ज्यांनी आपलं अल्पावधीतच नाव कोरलं ते कणकवली, वैभववाडी, देवगडचे आमदार नितेश राणे। राज्यभरातील हिंदूंचा पाठीराखा, हिंदूंचा गब्बर म्हणजे नितेश राणे। आणि इथे येऊन तुम्ही अगर आम्हाला तुमची दादागिरी दाखवत असाल, आम्हाला तुमची ताकद दाखवत असाल, तर तुमचा एकदाच आता जय श्रीराम करण्याची वेळ आलेली आहे। सांगू आता हिंदूंची ताकद एकदाच दाखवणार एवढं मी तुम्हाला लोकांना सांगून जा। जी चपला मारली आहे त्याच्यातून आमच्या हनुमान आणि रामाच्या मूर्तीतून गेलेले आहेत। प्रत्येकाला सांगतो ज्यांनी त्यांनी चप्पल मारली आहे, हर एक पत्थर का हिसाब लिया जाएगा। एक लाख तुमको चुन के हम लोग मारेंगे। कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील संघर्षातून घडलेलं एक युवा नेतृत्व म्हणजे नितेश नारायण राणे। मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर शास्त्र शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन। वडिलांचा राजकीय वरदहस्त असूनही प्रतिकूल परिस्थितीत आपलं नेतृत्व घडवून महाराष्ट्रात छाप पाडली। आता हे युवा नेतृत्व आमदारांचं नामदार झालं ते स्वकर्तृत्वानं। राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी, प्रमुखांनी आमच्या सारख्या तरुण हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे। महाराष्ट्र, कोकण, हिंदू समाज या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी, ताकद देण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी मी जास्तीत जास्त माझ्या पदाच्या माध्यमातून प्रयत्न करेन। कोकणचे नेते नारायण राणे आणि नीलमताई राणे यांच्या पोटी 1982 साली एक रत्न जन्माला आलं। त्यांचं नाव होतं नितेश नारायण राणे। महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागल्यानंतर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होणारे राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे यांचं हार्दिक अभिनंदन। शुभेच्छुक मुदतसर शिरगावकर, एम्पायर ग्रुप बिल्डर्स अँड डेव्हलपर्स। नामदार नितेश राणे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन। शुभेच्छुक संतोष चव्हाण, एम्पायर ग्रुप बिल्डर अँड डेव्हलपर्स। महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागल्यानंतर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होणारे आमचे सन्माननीय मित्र आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार नितेश नारायणराव राणे साहेब यांचं हार्दिक अभिनंदन आणि मनपूर्वक शुभेच्छा। शुभेच्छुक डॉक्टर निलेश गुरुनाथ बाणावलीकर, प्रथितयश उद्योजक, सिंधुदुर्ग। लहानपणापासूनच हुशार, बुद्धिमान आणि स्वाभिमानी नितेश राणे यांनी त्यांचं 10वी पर्यंतचं शिक्षण मुंबईतील चेंबूर येथील श्री स्वामी विवेकानंद विद्यालयात पूर्ण केलं। त्यानंतर पुढील शिक्षण MBA लंडन इथं करून 2005 साली ते मायदेशी परतले। ते ज्यावेळी भारतात परतले होते त्यावेळी राणे परिवाराचा संघर्षाचा काळ होता। नारायण राणे शिवसेनेत बंड करून बाहेर पडले। हा काळच नितेश राणेंच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला। या संघर्ष काळात हे नेतृत्व उभं राहिलं। नारायण राणेंनी
राष्ट्रीय काँग्रेसमधून आपल्या राजकारणाची दुसरी इनिंग सुरू केली होती. त्याचवेळी नितेश राणेंनी 2006 साली स्वाभिमानी संघटनेची स्थापना केली. अल्पावधीतच या संघटनेनं राज्यभर आपली वेगळी ओळख निर्माण केली. या संघटनेच्या माध्यमातून मुंबई महापालिकेवर भव्य मोर्चा काढून नितेश राणेंनी आपली राजकीय ताकद साऱ्यांना दाखवून दिली. त्यानंतरच त्यांच्या राजकीय वाटचालीला प्रारंभ झाला. स्वाभिमानी संघटनेच्या माध्यमातून राज्यभर काम सुरू झालं. या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक विषयाला वाचा फोडू लागले. राज्यभरातील अनेक विषय याद्वारे उजेडात आणण्याचा प्रयत्न केला. एकीकडे अन्यायाविरोधात संघर्ष सुरू असतानाच तरुणांसाठी अनेक उपक्रम राबवले. 2009 मध्ये घेतलेला रोजगार मेळावा यादगार ठरला. एकाच वेळी 25,300 जणांना नोकरी उपलब्ध करून देणारे ते पहिले ठरले. याची दखल अनेक संस्थांनी घेतली होती. स्वाभिमानी संघटनेच्या माध्यमातून पुढे आलेल्या या उमद्या नेतृत्वाचा राज्याच्या राजकारणात 2014 साली प्रवेश झाला. राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून 2014ची कणकवली विधानसभा निवडणूक लढवून त्यांनी जिंकली. त्यानंतर त्यांचा राजकीय आलेख चढताच राहिला. जनतेच्या प्रश्नासाठी सत्तेत असो वा नसो आक्रमक भूमिका घेत न्याय देण्याचं काम नितेश राणे करतच राहिले. जनतेच्या हितासाठी सदैव आक्रमक भूमिका घेतली. मग ते डंपर आंदोलन असो, कणकवलीतील महामार्ग संबंधीचं आंदोलन असो की मत्स्यविषयी घेतलेली भूमिका, हे सर्व विषय त्यांनी आक्रमकपणे मांडले. विरोधकांनी ही आंदोलनं चुकीच्या पद्धतीनं महाराष्ट्रभर पसरवली तरी त्यामागे अन्यायग्रस्त जनतेला न्याय मिळवून देणं हे राणेंचं एकमेव उद्दिष्ट. त्यांच्या या आंदोलनामुळे ते विषय मार्गी लागले. जनतेच्या हितासाठी रस्त्यावरची लढाई करण्याची नेहमीच भूमिका त्यांनी ठेवली. ती बजावत असताना त्यातून होणाऱ्या परिणामांची पर्वा त्यांनी कधीच केली नाही. त्यामुळेच येथील जनतेनं तिसऱ्यांदा त्यांच्यावर विश्वास दाखवला. त्यांची विजयाची हॅट्रिक पूर्ण केली. विरोधकांनी गेल्या 19 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांच्या भोवती अनेक चक्रव्यूह उभारले होते. मात्र ते सर्व भेदून ते त्यातून सही सलामत बाहेर पडले. आता जिल्ह्याचं हे नेतृत्व संपूर्ण राज्याचं नेतृत्व बनलंय. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर वावरताना आमदार नितेश राणेंचा नेहमीच आक्रमकपणा दिसतो. तो आक्रमकपणा समस्यांना तडीस नेण्यासाठी असतो. जो कार्यकर्ता पक्षासाठी अहोरात्र काम करतो त्याला न्याय देण्याची भूमिका त्यांची असते. गेल्या 15 वर्षात आमदार नितेश राणेंनी याच पद्धतीनं काम केलंय. कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात नेहमीच हात पुरवली. कार्यकर्त्यांच्या कुठल्याही प्रसंगात लागणारी ताकद देण्याची भूमिका नितेश राणेंची राहिली आहे. आता तर मंत्रिपदी वर्णी लागल्यामुळे पुढील 5 वर्षात एक आधार म्हणून नितेश राणेंची ताकद महायुतीच्या कार्यकर्त्यांना मिळणार आहे. कोकण सहित राज्यात या नेतृत्वानं आपल्या कर्तृत्वानं वेगळी छाप पाडली आहे. एक कणखर, तडफदार आणि विकासाभिमुख आणि कार्यकर्त्यांचं मन जपणारं नेतृत्व म्हणून त्यांची ओळख बनली. सध्या तर राज्यातील हिंदुत्ववादी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या याच कार्यकर्तृत्वामुळे त्यांची आता राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाली आहे. त्यांच्या कर्तृत्वावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विश्वास दाखवला. तसेही जेथे जेथे नितेश राणे हे नाव येते तिथे तिथे हवामान बदलण्याची ताकद या नेत्यामध्ये आहे. नितेश राणे हे नव्या रक्ताचे आक्रमक नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. विधानसभेतील त्यांची भाषणं ही नेहमीच गाजतात. संपूर्ण राज्यात हिंदू जागरणाचं त्यांनी केलेलं कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यांना विजयासाठी मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. थेट त्यांना कॅबिनेट मंत्रीपदीच घेतलंय. त्यांची ही निवड सिंधुदुर्गासाठीच नव्हे तर संपूर्ण कोकणसाठी फलदायी ठरणार आहे. बहुत बड़ी जिम्मेदारी है. महाराष्ट्र हो, हिंदू समाज हो, हिंदुत्व हो, ये सब की जिम्मेदारी हम जैसे कार्यकर्ताओं के कंधों पे है. आज हिंदुत्ववादी विचार सोच की सरकार हमारे महाराष्ट्र में है और इसलिए हम लोग सब लोग ने जो शपथ कल ली है हमारे कंधों पे अभी बहुत बड़ी जिम्मेदारी है.
कारण नारायण राणेंच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे नितेश राणे यांच्याकडे एक व्हिजन आहे. ते व्हिजन आहे कोकणच्या विकासाचं. या मंत्रिपदाच्या माध्यमातून ते पूर्ण होईल. कोकणवासियांच्या असलेल्या अपेक्षा त्यांच्या माध्यमातून नक्कीच पुऱ्या होतील. महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागल्यानंतर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होणारे राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणे यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक मुदतसर शिरगावकर, एम्पायर ग्रुप बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. नामदार नितेश राणे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक संतोष चव्हाण, एम्पायर ग्रुप बिल्डर अँड डेव्हलपर्स. महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागल्यानंतर प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होणारे आमचे सन्माननीय मित्र आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार नितेश नारायणराव राणे साहेब यांचं हार्दिक अभिनंदन आणि मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर निलेश गुरुनाथ बाणावलीकर, प्रथितयश उद्योजक, सिंधुदुर्ग.